फ्रेंड्स, डेली लाईफमध्ये आपण अशा प्रकारचे सेंटेन्सेस मोस्टली यूज करतो. जायचं असेल तर जा, खायचं असेल तर खा, मारायचं असेल तर मार, थांबायचं असेल तर थांब. तर फ्रेंड्स, अशा प्रकारचे सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये कसे करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बट बिफोर स्टार्टिंग व्हिडिओ, सबस्क्राईब दिस चॅनल अँड प्रेस द बेल आयकॉन. फ्रेंड्स, अशा प्रकारचे सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये करण्यासाठी आपण एक स्ट्रक्चर फॉलो करणार आहोत आणि स्ट्रक्चर याप्रमाणे आहे. इफ यू वॉन्ट टू प्लस V1 प्लस देन प्लस V1. तर आता एक्झाम्पल थ्रू हे आपण आणखी चांगल्या प्रकारे समजून घेणार आहोत. जायचं असेल तर जा. If you want to go, then go. If you want to go, then go. खायचं असेल तर खा. If you want to eat, then eat. If you want to eat, then eat. मारायचं असेल तर मार. If you want to beat, then beat. If you want to beat, then beat. थांबायचं असेल तर थांब. If you want to wait, then wait. If you want to wait, then wait. पाहायचं असेल तर पहा. If you want to see, then see. If you want to see, then see. फ्रेंड्स, यानंतर पुढील जे सेंटेन्स आहे, वाचायचं असेल तर वाच, हे इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. गुड बाय.